Good morning, dear students. Welcome to this online lecture. I am Mr. Rahul Pawar. In today's lecture, we are going to see the different questions and answers on the topic tax collected at source. In the previous lectures, we started with this particular topic, and in those previous lectures, we studied what is the meaning of tax, what is the meaning of TCS, what are the different rates of TCS, and what are the benefits or what are the different objectives of TCS. पाठीमागच्या काही लेक्चर्समध्ये आपण हा TCS म्हणजे टॅक्स कलेक्टेड ॲट सोर्स. ओके, पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण काय हा TCS हा टॉपिक सुरू केलेला आहे. यामध्ये आत्तापर्यंत आपण TCS म्हणजे काय, TCS जो चार्ज केला जातो इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून, हा टॅक्स किती टक्क्याने चार्ज केला जातो, कोणत्या वस्तूंवरती टॅक्स आकारला जातो, त्याच्या रेट काय आहेत, हे आपण पाठीमागच्या लेक्चर्समध्ये ऑलरेडी पाहिलेलं आहे. In the previous lectures, we also studied the different TCS provisions made by the income tax department regarding the sale of motor vehicle. ओके, पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण जे TCS प्रोव्हिजन्स केल्या जातात, ओके, ऑन द सेल ऑफ मोटार कार, ज्या वेळेला एखादी मोटार व्हेकल ही सेल केली जाते, विकली जाते, त्यावरती कशा पद्धतीनं टॅक्स हा आकारला जातो, TCS किती रेटने पेड केला जातो, हे आपण ऑलरेडी प्रीवियस लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे. नाव अबाउट धिस लेक्चर, इन दिस पर्टिक्युलर लेक्चर वी आर गोइंग टू स्टडी द डिफरंट क्वेश्चन्स रिलेटिंग टू द TCS प्रोव्हिजन्स ऑन द सेल ऑफ मोटार व्हेकल. या ज्या मोटार व्हेकल या सेल केल्या जातात, विकल्या जातात. आपण मोटार व्हेकलच्या बाबतीमध्ये पाहिलं, मोटार व्हेकल इन्क्लूड्स ऑल टाइप्स ऑफ अ व्हेकल. It includes two-wheeler, it includes three-wheeler, four-wheeler, five-wheeler or any type of a vehicle. Okay, and when such kind of vehicles are sold by the seller to the customer, ज्या वेळेला एखादा सेलर, एखादा विक्रेता अशा व्हेकल्स, अशा गाड्या ह्या सेल करतो, विकतो, आणि जर त्या गाडीची किंमत, if the value of vehicle, if the price of vehicle is more than 10 lakhs, जर त्या गाडीची किंमत ही 10 लाखापेक्षा जर जास्त असेल, तर त्या रकमेवरती जी त्या गाडीची किंमत आहे, जी गाडीची प्राईस आहे, त्या प्राईसवरती 1% 1%ने टॅक्स हा पेड करावा लागतो. आणि ही रिस्पॉन्सिबिलिटी कोणाची आहे? इट इज द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ द सेलर टू कलेक्ट द टॅक्स, टू कलेक्ट द TCS ॲट द रेट 1% फ्रॉम द कस्टमर. उदाहरणार्थ बघा, सपोज ए सेलर सेल्स ए मोटार कार फॉर ₹12 lakhs. एखाद्या सेलरने, एखादं शोरूम आहे, त्या शोरूमच्या ओनरने एखाद्या कस्टमरला एखादी गाडी सेल केली, विकली. किती रुपयाला विकली? फॉर एक्झाम्पल 12 लाखाला विकली. ओके, TCS जो आहे, TCS हा जो काही टॅक्स आहे, टॅक्स कलेक्टेड ॲट सोर्स आपण त्याला म्हणतो, हा जो TCS आहे, दिस TCS इज ॲप्लिकेबल ओनली व्हेन द व्हॅल्यू ऑफ कार इज मोर दॅन ₹10 lakhs. गाडीची किंमत जर 10 लाखापेक्षा जास्त असेल तरच TCS हा आकारला जातो. आपल्या एक्झाम्पलमध्ये TCS हा 12 लाखाचा आहे, सॉरी, गाडीची किंमत 12 लाख आहे. सो 12 लाखावरती 1%ने, 12 लाखाच्या 1% म्हणजे जी काय अमाऊंट येईल 12,000 रुपये, 12 लाखाच्या 1% आपण कॅल्क्युलेट केली तर 12,000 रक्कम येते. गाडी 12 लाखाला विकलेली आहे, त्याचबरोबर प्लस त्यामध्ये 12,000 टॅक्स ॲड करायचा, आणि तेवढी रक्कम ही त्या कस्टमरकडून वसूल केली जाते. ओके, सो TCS ऑन मोटार कार, TCS ऑन मोटार व्हेकल इज चार्जड ॲट द रेट 1% व्हेन द व्हॅल्यू ऑफ व्हेकल इज मोर दॅन ₹10 lakhs. 10 लाखापेक्षा जर गाडीची किंमत जास्त असेल तर त्यावरती 1%नं TCS हा आकारला जातो, आणि ही जबाबदारी हा सेलरची आहे. ओके, 1% टॅक्स हा कस्टमरकडून घेण्याची जबाबदारी ही सेलरची असते. नाव इन दिस पर्टिक्युलर लेक्चर वी आर गोइंग टू स्टडी द डिफरंट क्वेश्चन्स, okay, and their answers, so that this point will be more clear to us. See the question number 1. Okay, if the full value of sales consideration received through check or mode other than cash, whether TCS provisions will be applicable. आपल्याला सांगितले की if the payment is received partly in cash and partly in check, आपण जे काही असेट विकलेली आहे, सॉरी, जे काही आपण
मोटार कार सेल केलेली आहे, त्या मोटार कारचं जे पेमेंट आहे ते पेमेंट जर आपल्याला काही पेमेंट इफ द पेमेंट इज रिसिव्ड इन कॅश अँड इफ रिमेनिंग पेमेंट पार्ट पेमेंट इज रिसिव्ड थ्रू चेक देन वेदर द TCS प्रोव्हिजन्स विल बी ॲप्लिकेबल. ओके, काही पेमेंट कॅशमध्ये मिळाले, काही पेमेंट चेकने मिळालं असेल तर त्यासाठी TCS प्रोव्हिजन्स लागू होतात का? बा काय सांगितले, येस the provisions will be applicable. Particularly this section had covered every mode of receipt and therefore receipt can be any mode. जे काही पैसे मिळणार आहेत ते तुम्हाला कॅशने मिळू, चेकने मिळू किंवा इतर कोणत्याही मार्गाने मिळू. ओके, आपल्या जी ॲसेट विकलेली आहे, इफ द व्हॅल्यू ऑफ मोटार कार इज मोर दॅन 10 lakhs, गाडीची किंमत 10 लाखापेक्षा जर जास्त असेल तर TCS हा पेड करावा लागतो. तुम्ही पेमेंट कॅश न करा, चेक न करा, नाहीतर ऑनलाईन करा. ओके, TCS इज ॲप्लिकेबल. बघा, फॉर अन इनव्हॉइस व्हॅल्यू मोर दॅन ₹10 lakhs प्रोव्हिजन विल बी ॲप्लिकेबल. ओके, त्या गाडीची किंमत इनव्हॉइस प्राईस, जी गाडी खरेदी केल्यावर आपण प्राईस पेड करतो त्याची आपल्याला पावती मिळते, ती पावती किंमत जर 10 लाखापेक्षा जास्त असेल तर TCS प्रोव्हिजन्स ॲप्लिकेबल होतात. तुम्ही त्याचं पेमेंट कोणत्या मार्गाने केलेलं आहे, कॅशने पेमेंट करताय, चेकने किंवा इतर कोणत्या मार्गाने, इट इज नॉट कन्सिडर्ड ॲट ऑल. इफ द इनव्हॉइस प्राईस ऑफ व्हेकल इज मोर दॅन 10 lakhs देन TCS प्रोव्हिजन्स आर ॲप्लिकेबल. गाडीची किंमत ही जर 10 लाखापेक्षा जास्त असेल तर TCSच्या प्रोव्हिजन्स लागू होतात. दिस इज फर्स्ट क्वेश्चन. नाव द सेकंड क्वेश्चन इज, इफ मोटार व्हेकल इज सोल्ड फॉर ₹10 lakhs, 10 लाखालाच गाडी जर विकली असेल, वेदर TCS प्रोव्हिजन्स विल बी ॲप्लिकेबल. आपण काय म्हणतो की व्हेन द व्हॅल्यू ऑफ मोटार व्हेकल इज मोर दॅन 10 lakhs देन अँड देन ओनली TCS प्रोव्हिजन्स आर ॲप्लिकेबल. 10 लाखापेक्षा जास्त किमतीची ती ॲसेट असेल तरच TCS हा 1% आकारला जातो. त्यांचा प्रश्न आहे, जर गाडीची किंमत $10 लाख असेल, 10 लाख रुपये, तर TCS लागू होईल का? तर उत्तर त्याला आहे नो. TCS प्रोव्हिजन्स विल नॉट बी ॲप्लिकेबल बिकॉज ॲज पर द प्रोव्हिजन्स ऑफ TCS इज चार्जड ओनली व्हेन द व्हॅल्यू ऑफ मोटार व्हेकल इज मोर दॅन ₹10 lakhs. गाडीची किंमत जर 10 लाखापेक्षा जास्त असेल तरच TCS हा आकारला जातो. आपल्या या एक्झाम्पलमध्ये गाडीची किंमत $10 लाख आहे, म्हणजे ती 10 लाखापेक्षा जास्त नाही. 10 लाखापेक्षा किंमत जास्त असेल तरच TCS आकारला जातो. इथं गाडीची किंमत 10 लाख आहे म्हणजे TCS येणार नाही. बघा, बेस्ड ऑन द रीडिंग ऑफ द प्रोव्हिजन्स इट इज इन्फर्ड दॅट, आपण असं त्यातनं इन्फरन्स काढू शकतो की TCS प्रोव्हिजन्स विल नॉट बी ॲप्लिकेबल. TCS प्रोव्हिजन्स लागू होणार नाहीत का? ॲज ॲक्ट युजेस द वर्ड एक्सिडिंग 10 lakhs. कायद्यामध्ये प्रोव्हिजन्समध्ये काय सांगितलं आहे की TCS शुड बी चार्जड ऑन सेल ऑफ मोटार व्हेकल व्हेन इट्स व्हॅल्यू एक्सिड्स ₹10 lakhs. व्हेन इट इज मोर दॅन 10 lakh, 10 लाखापेक्षा जास्त किंमत असेल तरच टॅक्स आकारला जातो. नॉट इन्क्लूड 10 lakh, त्यामध्ये 10 लाख येत नाही. 10 लाखापेक्षा जास्त म्हणजे अगदी 10 लाख एक जरी किंमत असेल, 10 लाख एक रुपया, तरी TCS आकारला जाईल. 10 लाख किंमत आहे त्याच्यावर TCS येणार नाही. दिस इज सेकंड क्वेश्चन. नाव द थर्ड क्वेश्चन इज, वेदर TCS टू बी कलेक्टेड, TCS कलेक्ट केला पाहिजे का इफ मोटार व्हेकल ऑफ व्हॅल्यू एक्सिडिंग 10 lakhs परचेस्ड फॉर पर्सनल पर्पज. आपण जर 10 लाखापेक्षा जास्त किमतीची गाडी खरेदी केली, ओके, ती गाडी आपण आपल्या पर्सनल यूजसाठी, घरगुती वापरासाठी खरेदी केली आहे, तर त्याच्यावरती TCS आकारला जाईल का? हा त्यांचा प्रश्न आहे. तर ऑब्वियसली TCS इज चार्ज व्हेन द व्हॅल्यू ऑफ मोटार कार एक्सिड्स ₹10 lakhs. गाडीची किंमत, गाडीची प्राईस 10 लाखापेक्षा जास्त असेल तर त्या किमतीवरती जी काय गाडीची किंमत आहे, उदाहरणार्थ 12 लाखाची गाडी आहे, तर त्या 12 लाखाच्या 1% म्हणजे ₹12,000 हा TCS घेतला जातो, कलेक्ट केला जातो. तुम्ही ती गाडी पर्सनल यूजसाठी वापरा नाहीतर कोणत्याही कारणासाठी वापरा, TCS @1% इज चार्जड व्हेन द व्हॅल्यू ऑफ मोटार व्हेकल इज मोर दॅन ₹10 lakhs. ज्या वेळेला एखाद्या मोटार व्हेकलची किंमत 10 लाखापेक्षा जास्त असते, त्यावेळेला जेवढी किंमत आहे गाडीची, जेवढी प्राईस आहे त्याच्या 1% हा टॅक्स हा आकारला जातो, जरी ती तुम्ही पर्सनल पर्पजसाठी गाडी खरेदी केली असली तरी. येस, स्टील टॅक्स टू बी कलेक्टेड ॲट सोर्स, टॅक्स वसूल केला जाईल. कारण काय सांगितलं आहे, ॲज अ डेफिनेशन ऑफ बायर अमेंडेड इन द
Clause 7 bill passed in Lok Sabha which specifically covers everyone as a buyer. No one is excluded from the scope. म्हणजेच काय म्हणतात, तुम्ही गाडी पर्सनल यूजसाठी खरेदी करा नाहीतर बिझनेससाठी प्रोफेशनसाठी खरेदी करा, गाडीची किंमत 10 लाखापेक्षा जास्त आहे त्यावर तुम्हाला 1% हा TCS पेड करावा लागेल. दिस इज क्वेश्चन नंबर 3. नाव द क्वेश्चन नंबर 4 काय बघा, कलेक्शन ऑफ TCS to be on receipt basis or on invoice basis in case motor vehicle is sold value more than 10 lakhs. गाडीची किंमत 10 लाखापेक्षा जास्त आहे. ओके, गाडीची किंमत 10 लाखापेक्षा जास्त आहे तर मग जो टॅक्स कलेक्ट करायचा आहे तो कधी करायचा, रिसीट बेसिसने म्हणजे जेव्हा पैसे मिळतील त्यावेळेला तो कलेक्ट करायचा का तो जेव्हा इनव्हॉइस तयार करू त्यावेळेला कलेक्ट केला जातो. काही वेळेला इनव्हॉइस बिल जे तयार केलं जातं आणि त्याचं पेमेंट हे एका वेळेलाच केलं जातं, पण अशाही काही सिच्युएशन्स असतात की पावती आज बनवली जाते परंतु त्याची कॅश जे आहे, जे रिसीट आहे, पैसे जे आहेत ते 4 दिवसानंतर पेड केले जातात. प्रश्न हा आहे की हा जो काही TCS आहे मोटार कारवरचा, हा TCS आपण कधी कलेक्ट केला पाहिजे, वसूल कधी केला पाहिजे. ओके, रिसीट जेव्हा पैसे मिळतील त्यावेळेला का ज्यावेळेला पावती आपण तयार करू त्यावेळेला TCS कधी गोळा केला पाहिजे. तर त्याचं उत्तर बघा काय सांगितले, कलेक्शन ऑफ TCS इज टू बी ऑन रिसीट बेसिस. म्हणजेच काय, ज्या वेळेला त्या गाडीचं पेमेंट मिळेल, पेमेंट मिळालं, पैसे मिळाले म्हणजे आपलं रिसीट आहे, ज्या वेळेला पैसे मिळतील त्यावेळेला त्या पैसे कलेक्ट करत असताना त्यामध्ये TCS सुद्धा कलेक्ट केला पाहिजे. बघा, द फायनान्स बिल 2016 ॲज पास बाय लोकसभा प्रोव्हाइड्स दॅट टॅक्स शाल बी कलेक्टेड ऑन सेल ऑफ मोटार कार व्हेकल ओनली ॲट द टाइम ऑफ रिसीट ऑफ कन्सिडरेशन. ज्या वेळेला त्या गाडीचे पैसे मिळतील, पेमेंट मिळेल त्यावेळेलाच त्यामधून टॅक्ससुद्धा घेतला पाहिजे. अर्लियर लॉ वॉज टॅक्स टू बी कलेक्टेड ॲट सोर्स. ओके, ज्या वेळेला आपण पावती करू त्यावेळेला ते घेतले जायचे, परंतु ॲज पर द न्यू प्रोव्हिजन्स द टॅक्स ऑन सेल ऑफ मोटार कार शुड बी कलेक्टेड ॲट द टाइम ऑफ गेटिंग द पेमेंट फ्रॉम द कस्टमर. कस्टमरकडून ज्या वेळेला आपल्याला पेमेंट मिळेल त्यावेळेला तो TCS हा कलेक्ट केला पाहिजे, टॅक्स वसूल केला पाहिजे. दिस इज 4th क्वेश्चन. नाव 5th क्वेश्चन इज limit of ₹10 lakh will be considered on amount inclusive of tax or exclusive of tax. ओके, म्हणजे जो काय 10 लाख हे लिमिट आहे गाडीची प्राईससाठी, 10 लाखापेक्षा जास्त किंमत असेल तर त्यावरती 1% TCS पेड करावा लागतो. जर कधी 10 लाखापेक्षा गाडीची किंमत जास्त असेल तरच. त्यांचा प्रश्न हा आहे की ही जी 10 लाखाचं लिमिट आहे हे इन्क्लुडिंग टॅक्स आहे का एक्सक्लुडिंग टॅक्स आहे. तर बघा काय सांगितलंय, फॉर लिमिट अमाऊंट विल बी कन्सिडर्ड ॲज इन्क्लुझिव्ह ऑफ टॅक्स दॅट इज सेल्स कन्सिडरेशन. म्हणजे थोडक्यामध्ये सेल्स कन्सिडरेशन म्हणजे आपण गाडी कितीला विकली आहे, फायनल प्राईस. ओके, एकूण गाडी किती रुपयाला विकली म्हणजे कस्टमरने सेलरला, दुकानदाराला, जो कोण जे काही शोरूम आहे त्याला एकूण किती रुपये पेड केले. ओके, कस्टमरनं किती पेड केले आणि त्या सेलरला, शोरूमवाल्याला किती रुपये मिळाले. ओके, ती जी काय रक्कम आहे ती रक्कम जर 10 लाखापेक्षा जास्त असेल तर त्यावरती TCS हा 1%ने आकारला जातो. त्यामुळे ती जी 10 लाखाचं लिमिट आहे ते इन्क्लुझिव्ह ऑफ टॅक्स आहे. सर्व रक्कम मिळून ती 10 लाखापेक्षा जास्त जात असेल तर 1% टॅक्स हा आकारला जातो. नाव द नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 6 इज रेट ऑफ 1% फॉर कलेक्शन ऑफ TCS टू बी चार्ज ऑन एक शोरूम प्राइस और ऑन द रोड प्राइस. म्हणजे हा जो काय 1% टॅक्स आकारला जातो, ओके, हा एक शोरूम प्राईसवरती आकारला जातो का ऑन रोड प्राईसवरती आकारला जातो. तर बेसिकली त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की TCS जो आहे, टॅक्स जो आहे, इट शुड बी कलेक्टेड ऑन द सेल्स कन्सिडरेशन. आपण ती गाडी किती रुपयाला विकलेली आहे, सेल कितीला केली, ओके, सेल प्राईस किती आहे त्याच्यावरती TCS हा आकारला पाहिजे. ओके, त्यामुळे काय सांगितलं बघा, TCS टू बी कलेक्टेड ऑन एक शोरूम प्राईस अगेन ऑन द सेल्स कन्सिडरेशन द इनवॉइस अमाऊंट विच इन्क्लूड्स व्हॅट. ओके, त्यामुळे सेल्स कन्सिडरेशन जे आहे, मोबदला जो आहे, आपण गाडी किती रुपयाला विकली त्यावरती हा TCS हा जो आहे तो चार्ज केला पाहिजे. दिस इज क्वेश्चन नंबर 6. नाव नेक्स्ट क्वेश्चन इज क्वेश्चन नंबर 7. वेदर TCS टू बी कलेक्टेड ओनली ऑन सेल ऑफ पॅसेंजर व्हेकल. फक्त ज्या पॅसेंजर व्हेकल असतात, ओके, त्याच्यावरतीच फक्त हा टॅक्स असतो का सर्व प्रकारच्या गाड्यांवरती. तर नियम एवढाच आहे, कोणतीही गाडी, एनी टाइप ऑफ अ व्हेकल हुज व्हॅल्यू हुज प्राइस इज मोर दॅन 10 lakhs ऑन सच व्हेकल्स TCS दॅट इज टॅक्स शुड बी चार्जड ॲट द रेट 1%.
ती गाडी 2 व्हीलर असो, 3 व्हीलर, 4 व्हीलर नाहीतर कोणतीही असो, गाडीची किंमत इफ द प्राइस ऑफ द व्हेकल is more than 10 lakhs, then we have to charge a TCS, we have to charge a tax at the rate 1%. बघा काय सांगितले, TCS must be collected on sale of motor vehicle. गाडी कोणतीही असो, व्हॅल्यू एक्सेडिंग 10 lakh, त्या गाडीची किंमत फक्त 10 लाखापेक्षा जास्त असावी, नॉट जस्ट ऑन द पॅसेंजर व्हेकल. फक्त काय पॅसेंजर व्हेकल वरती हा टॅक्स नाही, सर्व प्रकारच्या गाड्यांवरती. TCS इज ॲप्लिकेबल ऑन ऑल टाइप्स ऑफ मोटार व्हेकल्स इन्क्लुडिंग ट्रक असो, बस असो, 2 व्हीलर असो, कार असो, नाहीतर काही कोणतीही गाडी असो. कोणतीही गाडीची किंमत 10 लाखापेक्षा जास्त असेल तर त्याच्यावरती 1% हा TCS हा चार्ज केला जातो. दिस इज क्वेश्चन नंबर 7. नाव द नेक्स्ट क्वेश्चन इज क्वेश्चन नंबर 8. फ्रॉम विच डेट TCS ऑन सेल ऑफ मोटार व्हेकल एक्सेडिंग 10 lakhs इज ॲप्लिकेबल. आपण हा जो गाडीची जेवढी प्राइस आहे त्याच्यावरती जो 1% TCS चार्ज करतो, हा कधीपासून नियम चालू झालेला आहे, तर इट इज ॲप्लिकेबल फ्रॉम 1 जून 2016. 1 जून 2016 पासून हा आपल्या देशामध्ये नियम आहे. ज्या वेळेला कोणताही व्यक्ती गाडी खरेदी करतो, व्हेन एनी कस्टमर परचेसेस एनी व्हेकल इफ द प्राइस ऑफ व्हेकल इज मोर दॅन 10 lakhs, जर त्या गाडीची किंमत 10 लाखापेक्षा जास्त असेल तर ती जी काही रक्कम आहे, गाडीची प्राइस आहे, त्याच्यावरती 1% TCS जो आहे, टॅक्स कलेक्टेड ॲट सोर्स, हा टॅक्स हा घेतला जातो. कधीपासून? 1 जून 2016 पासून. नाव द नेक्स्ट क्वेश्चन नंबर 9. काय बघा क्वेश्चन नंबर 9. इन केस इनव्हॉइस जनरेटेड बिफोर ॲप्लिकेबिलिटी ऑफ लॉ. ओके, हा कायदा कधी लागू झाला? 1 जून 2016 पासून. हा कायदा लागू होण्यापूर्वी जर आपण बिल तयार केलं असेल, इनव्हॉइस म्हणजे बिल तयार केलं असेल, अँड अमाऊंट इज रिसिव्ड आफ्टर 1 जून, कायदा झाल्यानंतर जर आपल्याला त्याचे पैसे मिळाले असतील तर TCS आकारला जाईल का? ओके, म्हणजे बिल कधी तयार केलं? TCS हा लागू झाला आपल्या देशामध्ये 1 जून 2016ला. TCS ऑन मोटार व्हेकल हा 1 जून 2016ला लागू झाला. त्याच्या अगोदर बिल तयार केले. बिल इज मेड बिफोर द ॲप्लिकेबिलिटी ऑफ लॉ, बट ॲक्च्युअल अमाऊंट इज रिसिव्ड आफ्टर द ॲप्लिकेबिलिटी. ओके, कायदा तयार झाला 1 जूनला, त्याच्या अगोदर बिल बनवलं होतं कायदा लागू होण्याच्या पूर्वी, परंतु त्या बिलाचे पैसे मिळाले कधी? कायदा लागू झाल्यानंतर. तर प्रश्न आहे की हा TCS लागू होईल का? गाडीवरती 1% TCS घेतला जाईल का? बघा, नो लायबिलिटी अरायझेस टू कलेक्ट TCS ऑन सेल ऑफ कार अरायझेस ऑलरेडी बिफोर द ॲप्लिकेबिलिटी ऑफ लॉ. आपण गाडीची बिल कधी बनवलेलं आहे? बिल तयार केलं आपण कायदा लागू होण्याच्या पूर्वी, त्यामुळं आपण त्यावेळेलाच ती गाडी सेल केल्यासारखं व्यवहार झालेला आहे. त्यामुळं आणि ज्या वेळेला आपण बिल तयार केलं त्यावेळेला हा कायदा लागू नव्हता, ॲप्लिकेबल नव्हता, त्यामुळं त्यामध्ये कोणताही TCS कलेक्ट घेतला जाणार नाही. बघा, फॉर एक्झाम्पल दिलेलं आहे, कार इनव्हॉइस जनरेटेड ऑन 25 मे 2016. 25 मेला म्हणजे 1 जूनला हा कायदा झाला आहे, त्याच्या अगोदर 5-6 दिवस बिल तयार केलं. ओके, ऑफ ₹11 लाख, 10 लाखापेक्षा अमाऊंट जास्त आहे, परंतु हे तारीख किती बिलाची? 25 मे 2016. आणि आपला हा तो जो TCSचा कायदा आहे तो 1 जूनला लागू झालेला आहे. त्याच्या अगोदर आपण पावती तयार केली 11 लाखाची, अँड ₹1 लाख. ओके, 11 लाख जे काय अमाऊंट आहे 11 lakhs रिसिव्ड ऑन 5 जून. कायदा लागू झाल्यानंतर पैसे मिळाले आहेत आफ्टर 1 जून. मग ते जे काय 11 लाख आहेत त्यावरती TCS कलेक्ट करायचं का? नो TCS, नो नीड टू कलेक्ट द TCS. ओके, जे काय 11 लाख रुपये आहेत, फक्त 11 लाख रुपये गाडीची जेवढी प्राईस आहे तेवढेच वसूल केले पाहिजेत. TCS वसूल करायचा नाही, कारण की ती जी काय पावती तयार केलेली आहे ती आपण कायदा लागू होण्यापूर्वी केलेली आहे, म्हणजे तो कायदा लागू होण्याच्या अगोदरचा व्यवहार आहे. ओके, ज्या वेळेला व्यवहार केला तेव्हा TCS ॲप्लिकेबल नव्हता, त्यामुळे जरी पेमेंट उशिरा मिळालं असलं तरी त्यामधून कोणताही त्यावरती TCS आकारला जाऊ नये. दिस इज क्वेश्चन नंबर 9. नाव द नेक्स्ट क्वेश्चन नंबर 10. बघा, इन केस कंप्लीट इनव्हॉइस अमाऊंट ऑफ मोटार व्हेकल रिसिव्ड बिफोर जून. कायदा लागू झाला 1 जूनला, त्याच्यापूर्वी जर सर्व रक्कम बिलाची रक्कम आहे ती मिळाली आणि इनव्हॉइस इज जनरेटेड आफ्टर 1 जून. ओके, पैसे रक्कम मिळाली कायदा लागू होण्यापूर्वी, पण पावती कधी तयार केली?
आफ्टर 1 जून, 1 जूनला कायदा लागू झाला, त्याच्यानंतर पावती केली असेल, इनव्हॉइस म्हणजे त्या गाडी विकलेल्याची जर पावती तयार केली असेल तर त्यावरती TCS आकारला पाहिजे का? तर ऑब्वियसली आकारला पाहिजे, कारण की आपण जे व्यवहार केलेला आहे, ट्रान्झॅक्शन केलेले आहे, त्याची जी पावती आहे ती पावतीची तारीख महत्त्वाची आहे. मगाच्या एक्झाम्पलमध्ये आपण पावती जी होती, इनव्हॉइस जी होती, त्याची तारीख ही कायदा लागू होण्याच्या अगोदरची होती. ओके, 25 जूनची, सॉरी बघा किती तारीख होती त्या पावतीची तारीख किती होती, इथं सांगितलं बघा 25 मे. आपला कायदा लागू झाला 1 जूनपासून, कायदा लागू होण्याच्या अगोदरची पावती होती, त्यामुळे TCS लागणार नाही, 1% TCS आकारण्याची गरज नाही. पण या एक्झाम्पलमध्ये पैसे अगोदर मिळालेत, परंतु त्याची जी पावती तयार केली आहे ती कायदा लागू झाल्यानंतर, आपला कायदा लागू झाला 1 जूनला आणि पावती किती तारखेला केली तर त्याच्यानंतर केली जर असेल, ओके, त्याच्यानंतर जर पावती केली असेल, उदाहरणार्थ 5 जूनला केली, 1 जूनला कायदा लागू झाला, त्याच्यानंतर 5 जूनला जर पावती केली असेल, ज्या दिवशी पावती तयार केली त्या दिवशी TCS हा ॲप्लिकेबल होता. त्यामुळे जरी पैसे अगोदर मिळाले असले तरीसुद्धा पावती ही 5 जूनला केलेली आहे, ज्या वेळेला कायदा लागू होता, त्यामुळे त्या रकमेवरती TCS हा चार्ज केला पाहिजे. येस, लायबिलिटी टू कलेक्ट TCS अरायझेस. पुढं काय सांगितलं बघा, जनरेशन ऑफ इनव्हॉइस ड्युरिंग द पिरियड ऑफ ॲप्लिकेबिलिटी ऑफ लॉ. आपण ज्या वेळेला पावती तयार केली त्यावेळेला हा कायदा लागू होता. फ्रॉम कस्टमर द अमाऊंट ऑफ TCS शुड बी कलेक्टेड. त्यामुळे कस्टमरकडून TCS टॅक्स हा 1% कलेक्ट केलेला आहे. एक एक्झाम्पल दिलं आहे बघा, कार्स कंप्लीट इनव्हॉइस ऑफ ₹11 lakhs रिसिव्ड ऑन इनव्हॉइस अमाऊंट. रक्कम कधी मिळाली? 25 मेला. कायदा लागू झाला होता 1 जून, त्याच्या अगोदर पैसे मिळाले, परंतु इनव्हॉइस इज जनरेटेड ऑन 5 जून. पण जी पावती कधी तयार केली? 5 जूनला. त्यामुळे पावती जी तयार केली त्या दिवशी 1 जूनलाच TCS ॲप्लिकेबल झाला. आपण पावती बनवते 5 जूनला, त्यावेळेला TCS च्या प्रोव्हिजन्स लागू होत्या. त्यामुळे त्या कस्टमरकडून जे 11 लाख रुपये गाडीची किंमत आहे त्याच्या 1%, 11 लाखाचे 1% म्हणजे किती? 11,000 रुपये हा टॅक्स कलेक्ट केला पाहिजे. ए टॅक्स ऑफ ₹11,000 शुड बी कलेक्टेड फ्रॉम द कस्टमर. त्याला कारण एवढंच आहे की पावती तयार कधी झाली त्यावेळेला जर TCS ॲप्लिकेबल असेल, TCSचा कायदा भारतामध्ये ॲप्लिकेबल असेल तर 1% त्या गाडीच्या किमतीचा हा वसूल केला पाहिजे. नाव द नेक्स्ट क्वेश्चन नंबर 11. इफ एक शोरूम प्राइस ऑफ मोटार व्हेकल एक्सिड्स ₹10 lakhs. जर गाडीची शोरूम प्राइस ही जर 10 लाखपेक्षा जास्त आहे, एक्सिड्समध्ये 10 लाखापेक्षा जास्त आहे, बट आफ्टर गिविंग डिस्काउंट, परंतु जर त्या शोरूमवाल्यानं डिस्काउंट देऊन त्याची व्हॅल्यू ही 10 लाख किंवा 10 लाखापेक्षा कमी झाली, लेस दॅन ऑर इक्वल टू 10 lakh, तर वेदर TCS इज टू बी कलेक्टेड. ओके, तर TCS कलेक्ट केला पाहिजे का? त्यांचा प्रश्न आहे, गाडीची किंमत 10 लाखापेक्षा जास्त आहे, परंतु शोरूमवाल्यानं डिस्काउंट दिल्यामुळे त्या गाडीची किंमत 10 लाख आली किंवा 10 लाखापेक्षा कमी आली असेल तर त्यावरती 1% TCS हा कलेक्ट केला पाहिजे का? आता आपल्याला काय सांगितलं जातं की सेल्स कन्सिडरेशन, कस्टमरला किती रुपयाला ती गाडी विकली, किती प्राईसला, म्हणजे डिस्काउंट दिला असेल तर प्राईस कमी होणार आहे. जर ती प्राईस 10 लाखापेक्षा जास्त असेल तरच TCS कलेक्ट केला जातो. गाडीची किंमत 10 लाखापेक्षा जास्त आहे, परंतु डिस्काउंट दिल्यामुळे जर ती किंमत 10 लाखापेक्षा कमी आली असेल, समजा 9,80,000ला गाडी विकली, सेल कितीला केली? फायनल अमाऊंट 9,80,000, ही अमाऊंट 10 लाखापेक्षा कमी असेल, ओके, तर TCS हा आकारला जात नाही. बघा, बेस्ड ऑन द रीडिंग्स ऑफ द प्रोव्हिजन्स इट इज इन्फर्ड दॅट नो नीड टू कलेक्ट TCS. TCS कलेक्ट करण्याची गरज नाही, ॲज लायबिलिटी ऑफ TCS ओनली अरायझेस इफ सेल्स कन्सिडरेशन दॅट इज इनव्हॉइस प्राईस इज मोर दॅन 10 lakhs. जर ती फायनल सेल्स प्राईस, फायनल विक्री किंमत 10 लाखापेक्षा जास्त असेल तरच TCS आकारला जातो. बट आफ्टर गिविंग डिस्काउंट टू कस्टमर द इनव्हॉइस अमाऊंट डू नॉट एक्सीड 10 lakh. आत्ताच्या एक्झाम्पलमध्ये सांगितले डिस्काउंट दिल्यामुळे इनव्हॉइस प्राईस जी काही किंमत आहे ती 10 लाखापेक्षा जास्त जात नाही, हेन्स देर इज नो एनी नीड टू पे द TCS. त्यामुळे TCS पे करण्याची, कस्टमरकडून वसूल करण्याची कोणतीही आवश्यकता नाही. दिस इज क्वेश्चन नंबर 11. नाव द नेक्स्ट क्वेश्चन नंबर 12. इफ बिल रेज्ड फॉर 2 different पार्ट्स ऑफ मोटार व्हेकल एकच आहे पण त्याचे 2 पार्ट्स आहेत, ओके, त्याचं बिल जर तयार केलं असेल, फॉर एक्झाम्पल इन केस ऑफ अ ट्रक
ट्रकच्या बाबतीमध्ये चेसिसचं बिल वेगळं केलं आणि गाडीची जी बॉडी असते त्याचं बिल वेगळं वेगळं केलं असेल ॲज सिंगल इनव्हॉइस. ओके, बिल एकच केलं परंतु त्यामध्ये दोन वेगळे पार्ट लिहिले, चेसिसचं अमाऊंट वेगळी मेन्शन केली आणि बॉडीची अमाऊंट वेगळी मेन्शन केली, परंतु बिल एकच आहे. ओके, हुज व्हॅल्यू इज मोर दॅन 10 lakhs. एकूण बिलाची रक्कम 10 लाखापेक्षा जास्त आहे. वेदर TCS प्रोव्हिजन्स विल बी ॲप्लिकेबल. गाडीची एकूण किंमत 10 लाखापेक्षा जास्तच आहे, परंतु गाडीची किंमत जी आहे ते दोन पार्टमध्ये दाखवले. काही किंमत चेसिसची किंमत म्हणून दाखवले आणि काही किंमत गाडीची जे बॉडी असते ओके ती म्हणून दाखवली असेल. टोटल अमाऊंट 10 लाखापेक्षा जास्त आहे, पण दोन्हीच्या रकमा उदाहरणार्थ एकाची 6 लाख एकाची 5 लाख अशी, एकाची 6 लाख आणि दुसऱ्याची 5 लाख अशी मिळून 11 लाख प्राईस केली आहे. तर ते म्हणतात की यावरती TCS आकारला जाईल का, कारण दोन पार्ट्स वेगवेगळे गाडीचे दाखवलेले आहेत. तर मग फायनल ह्याच्यावरती टॅक्स आकारला पाहिजे का. आपलं मेन प्रोव्हिजन काय सांगतात की गाडीची जी फायनल इनव्हॉइस प्राईस आहे, इनव्हॉइस प्राईस म्हणजे पावतीची किंमत ती किती आहे, 11 लाख आहे. जर ही किंमत 10 लाखापेक्षा जास्त असेल तर 1% TCS आकारला जातो. फायनल ही जी इनव्हॉइस प्राईस आहे, छापील किंमत म्हणजे पावतीची किंमत, ती जर 10 लाखापेक्षा जास्त असेल तर 1% TCS आकारला जातो. तर TCS आकारला जाईल का, तर येस, TCS इज टू बी कलेक्टेड ॲज सेलर क्रिएट सिंगल इनव्हॉइस. एकच पावती आहे. ओके, इट कॅन बी फॉर 2 डिफरंट पार्ट्स. गाडीचे जरी 2 पार्टसाठी असतील तरी एकच पावती केलेली आहे. सो इवन दो द इंडिव्हिज्युअल व्हॅल्यू डज नॉट एक्सीड 10 lakh. मग असे आपण उदाहरण घेतलं, एका पार्टची किंमत 6 लाख एका पार्टची किंमत 5 लाख. जर इंडिव्हिज्युअल किमतीचा विचार केला ती 10 लाखापेक्षा जास्त नाही, परंतु बट इफ द इनव्हॉइस अमाऊंट इज मोर दॅन 10 lakhs, इनव्हॉइसची रक्कम 10 लाखापेक्षा जास्त असल्यामुळे इनव्हॉइसची रक्कम किती आहे त्यांनी सांगितलं की एक्सिड्स 10 lakh, 10 लाखापेक्षा जास्त आहे. त्यामुळे TCS इज टू बी कलेक्टेड फ्रॉम द कस्टमर. 10 लाखापेक्षा पावतीची रक्कम जास्त असल्यामुळे 1%नं जेवढी किंमत आहे त्याच्या 1% TCS हा आकारला पाहिजे. नाव द नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 13. ओके, अमाऊंट ऑफ सेल्स कन्सिडरेशन रिसिव्ड. ओके, अमाऊंट ऑफ सेल्स कन्सिडरेशन म्हणजे वस्तू विकल्याचा पैसे मिळाले, पण कसे, पार्ट्समध्ये मिळाले, टप्प्याटप्प्याने मिळाले. वेदर TCS टू बी कलेक्टेड ऑन फर्स्ट रिसिट इज सेल्फ ऑर इन स्टेजेस. गाडीचं पेमेंट जर इन्स्टॉलमेंटनं मिळणार असेल, टप्प्याटप्प्याने मिळणार असेल, तर जे TCS आहे, टॅक्स आहे, तो पहिल्या हप्त्यामध्येच घ्यायचा का टप्प्याटप्प्याने टॅक्स कलेक्ट केला पाहिजे. तर त्यांचा आन्सर काय बघा, की जेव्हा आपण वस्तू विकतो त्यातून जेव्हा पहिल्यांदा पेमेंट मिळणार आहे ना, पहिल्यांदा त्यातून टॅक्स हा गव्हर्नमेंटचा कलेक्ट केला पाहिजे. बघा, नो रिगार्ड्स टू अमाऊंट रिसिव्ड इन स्टेजेस. त्या शोरूमवाल्याला पैसे इन्स्टॉलमेंटनं मिळणार जरी मिळणार असू किंवा एका हप्त्यामध्ये मिळणार असू, TCS इज टू बी कलेक्टेड ॲट द टाईम ऑफ फर्स्ट रिसिट्स इटसेल्फ. ज्या वेळेला आपण त्या गाडीचा पहिलं पेमेंट घेऊ, पहिला मोबदला घेऊ कस्टमरकडून, ओके, त्यावेळेलाच त्यामधून TCS हा वसूल केला पाहिजे. तुम्ही TCS हा फर्स्ट रिसिटमधूनच वसूल केला पाहिजे कस्टमरकडून. ओके, नाव द नेक्स्ट अँड लास्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 14. बघा काय सांगितलेलं आहे, वेदर अमाऊंट ऑफ TCS टू बी कलेक्टेड ॲट द टाईम ऑफ रिसिट ऑफ बुकिंग अमाऊंट. ओके, काही लोक गाडी खरेदी करण्यापूर्वी आठवडाभर अगोदर 15 दिवस अगोदर गाडी बुक करतात आणि ठराविक दिवशी, मग ते कोणताही डेट असेल, एखादा फंक्शन असेल, एखादी बर्थडेट असेल, एखादा फॉर एक्झाम्पल फेस्टिवल असेल, त्या दिवशी त्या गाडीची डिलिव्हरी घेतात. गाडी शोरूममधून जाऊन ती कलेक्ट करतात. मग गाडी बुक करताना TCS वसूल केला पाहिजे का गाडीचं जेव्हा पैसे मिळणार आहेत तेव्हा तो वसूल केला पाहिजे, हा प्रश्न आहे. बघा, ॲज पर द TCS प्रोव्हिजन्स इट इज इन्फर्ड दॅट येस ऑन फर्स्ट रिसिट इट सेल्फ TCS शुड बी कलेक्टेड. जेव्हा त्या गाडीचं पहिलं पेमेंट मिळेल म्हणजे जेव्हा बुकिंग केलं जाईल त्यावेळेलाच पेमेंट पहिलं जेव्हा मिळेल त्या शोरूमवाल्याला त्यावेळेलाच टॅक्स हा वसूल केला पाहिजे असं कायदा सांगतो. ओके, परंतु ज्यावेळेला कस्टमर अमाऊंट गाडी बुक करण्यासाठी येतो त्यावेळेला कस्टमर फक्त 20,000 30,000 40,000 एवढीच रक्कम फक्त तो बुकिंग अमाऊंट म्हणून देतो. बघा, विच मीन्स TCS इज टू बी कलेक्टेड ॲट द टाईम ऑफ बुकिंग इटसेल्फ. बुकिंग करतानाच टॅक्ससुद्धा वसूल केला पाहिजे असं कायदा सांगतो, पण ॲक्च्युअल प्रॅक्टिसमध्ये असं होऊ शकत नाही. बघा, बट प्रॅक्टिकली इट इज नॉट पॉसिबल टू कलेक्ट TCS फुल अमाऊंट ऑफ टॅक्स ॲट द टाईम ऑफ बुकिंग ऑफ मोटर कार व्हेकल. गाडीची किंमत समजा 15 लाख असेल, उदाहरणार्थ 15 लाख जर किंमत आहे म्हणजे 10 लाखापेक्षा जास्त आहे, 15 लाखाचे 1% म्हणजे 15,000 टॅक्स हा गाडीवरती कलेक्ट करावा लागणार आहे.
आणि ज्या वेळेला गाडीचं बुकिंग केलं जातं, बुकिंगची रक्कम किती असते? 10,000, 20,000 किंवा 30,000 असते, बरोबर. त्यामुळे त्या बुकिंगच्या रक्कम घेत असताना त्यामध्ये सर्व टॅक्ससुद्धा कलेक्ट करणं हे प्रॅक्टिकली शक्य होत नाही. व्हॅल्यू एक्सिडिंग 10 लाख विथ बुकिंग अमाऊंट इटसेल्फ. Okay, therefore, considering the practical life, amount on which 1% to be charged for collection of TCS is booking amount. Further, on every second receipt of sales consideration, full amount of tax can be collected at source less already received at the time of booking of motor vehicle. त्यांचा म्हणण्याचा फक्त उद्देश एवढाच आहे की सपोज गाडीची किंमत 12 लाख रुपये असेल. ओके, 12 लाख रुपये किंमत आहे, त्याच्यावरती टॅक्स किती येणार आहे? तर 12 लाखाचे 1% म्हणजे 12,000, म्हणजे गाडीची किंमत ही 12,12,000 समजा होणार असेल. 12,12,000 ही एकूण किंमत आहे. 12,12,000 इन्क्लुडिंग टॅक्स, इन्क्लुडिंग TCS. आणि जर सपोज त्या कस्टमरने बुकिंग अमाऊंट 50,000 पेड केले असेल, 50,000 फक्त घ्यायचे बुकिंगला, समजा त्याने 50,000 पेड केले, आणि ज्या वेळेला त्या वस्तूची डिलिव्हरी केली जाईल, वस्तूची ज्या वेळेला त्यांना डिलिव्हरी द्यायची असेल त्यावेळेला एकूण बिल किती रुपयाचं आहे? 12 लाखाची गाडी, 12,000 टॅक्स, म्हणजे 12,12,000ची एकूण किंमत झाली. त्यामधून जे अगोदर बुकिंगचे 50,000 पेड केलेले आहेत ते 50,000 लेस करा, आणि मग जी काय राहिलेली अमाऊंट आहे तेवढीच फक्त ही डिलिव्हरीच्या वेळेला, जेव्हा गाडी ॲक्च्युअल डिलिव्हर करण्यासाठी ते कस्टमर येईल, कस्टमर गाडी नेण्यासाठी येतील शोरूममध्ये, तेव्हा जे राहिलेली रक्कम आहे, जी काय रक्कम राहिली असेल, 11,60,000, 70,000, 80,000, जी काय अमाऊंट शिल्लक असेल, ओके, बुकिंग अमाऊंट वजा करून जी शिल्लक रक्कम राहील ती कस्टमरकडून वस्तूची डिलिव्हरी देताना, गाडी देत असताना त्यावेळेला कस्टमरकडून ती कलेक्ट केली पाहिजे. ओके, आपण जे बुकिंग म्हणून रक्कम दिली त्यातून सर्व टॅक्स कलेक्ट करणं हे काय सहज शक्य होत नाही. त्यापेक्षा एकूण जी गाडीची किंमत आहे 12 लाख, त्यामध्ये तो टॅक्स ॲड करा, ही तुमची इनव्हॉइस प्राईस मिळेल 12,12,000. ओके, 50,000 बुकिंगचे तसेच तुमच्याकडे ठेवा, शोरूमवाला स्वतःकडे ठेवेल, आणि ज्या वेळेला कस्टमर वस्तू गाडी नेण्यासाठी येईल, डिलिव्हरी घेण्यासाठी येईल, त्यावेळेला गाडीची एकूण प्राईस 12,12,000 इन्क्लुडिंग टॅक्स, त्यातून जे कस्टमरनं ॲडव्हान्स बुकिंगची रक्कम 50,000 पेड केली ती वजा करून जी रक्कम शिल्लक राहील तेवढी अमाऊंट हे कस्टमरकडून वसूल केली पाहिजे. ओके, त्यामुळं बुकिंग करता असतानाच त्यामधून टॅक्स हा कलेक्ट करणं, टॅक्स कलेक्ट करावा असं कायद्यामध्ये सांगितलं आहे, बट इन ॲक्च्युअल प्रॅक्टिकल लाईफ इट इज नॉट पॉसिबल. ओके, द टॅक्स इज ॲडेड इन द प्राईस ऑफ व्हेकल, गाडीच्या किमतीमध्ये तो टॅक्स ॲड केला जातो आणि गाडीची एकूण इनव्हॉइस प्राईस ही शोधली जाते, आणि जी काय बुकिंग रक्कम आहे ती बुकिंगची रक्कम वजा करून जे काय फायनल बॅलन्स अमाऊंट आहे तेवढीच फक्त कस्टमरकडून वसूल केली जाते आणि कस्टमरला गाडी ही दिली जाते. ओके, दीज आर द 14 क्वेश्चन्स ऑन TCS ऑन मोटार कार व्हेकल. ओके, ह्या टॉपिकमध्ये आपण TCS हा पार्ट पाहिलेला आहे. TCS मीन्स टॅक्स कलेक्टेड ॲट सोर्स वेनेवर एनी सेलर सेल्स मोटार कार अँड मोटार व्हेकल. ओके, अँड इफ द व्हॅल्यू ऑफ मोटार व्हेकल इज मोर दॅन 10 lakhs, जर त्या गाडीची व्हॅल्यू 10 लाखापेक्षा जास्त असेल, 10 लाखापेक्षा, तर गाडीची जी काय प्राईस आहे त्याचा 1% हा TCS हा आकारला जातो. ओके, दीज आर द प्रोव्हिजन्स ऑफ इन्कम टॅक्स ॲक्ट रिलेटिंग टू TCS ऑन मोटार कार व्हेकल. ओके, so that's it with today's lecture. Thank you very much.